नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, साईकृष्ण एज्युकेशन केअर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. 2023 महाराष्ट्रामध्ये जी पण शिक्षक भरती होत आहे, या शिक्षक भरतीसाठी मुलांनो आपल्याला बुद्धिमत्ता हा विषय एक महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर बघा, 2023 TCS या कंपनीने आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या आपण स्पर्धा परीक्षा घेतल्या त्यामध्ये बुद्धिमत्ता या विषयातील काही असे महत्त्वाचे टॉपिकवरच मुलांनो त्यांनी प्रश्न विचारण्यात आलेले आहे. जसं बघितलं तर अरेंजमेंट आहे, त्याचबरोबर इनपुट आउटपुट आहे, म्हणजे असे ज्या टॉपिकवर बुद्धिमत्ता या विषयामधील ज्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आलेले आहे हेच पूर्ण टॉपिक आपल्या चॅनलवर आपण घेत आहोत. यापूर्वी आपण अरेंजमेंट यावरचा आपण व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचबरोबर इनपुट आउटपुट, आणि आजचा हा आपला महत्त्वाचा टॉपिक असणार आहे. यावरसुद्धा 2023 TCS या कंपनीने बऱ्याच परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ट्रिक आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर बघा मुलांनो, आजचा जो प्रश्न असणार हा प्रश्न कोणता पहिला तो समजून घेऊ. तुम्ही बघितलं असेल 2023 महाराष्ट्रामध्ये ज्या पण स्पर्धा परीक्षा झालेल्या त्या स्पर्धा परीक्षामध्ये बघितलं तर या टाईपचे जे प्रश्न आहे, बरोबर आहे, तुलनात्मक जे प्रश्न आहे, जसं आपल्याला विधान दिलेलं असते या विधानावर आपल्याला हे निष्कर्ष असते आणि प्रश्न विचारते की या निष्कर्ष कोणते बरोबर आहे, कोणते बरोबर आहे. आता इथे बघा, दोन गोष्टी समजणं गरजेचं आहे. आता हा निष्कर्ष कोणते बरोबर आहे, इथं आपल्याला तीन विधान दिलेले आहे. सुरुवातीला या तिन्ही पण विधानाला जोडावं लागतो. हे जोडण्यासाठी काही का म्हणतो आपण ट्रिक आहे किंवा काही मेथड आहे. मग नंतर हे आपण जोडल्यानंतर कोणते विधान बरोबर आहे, कोणते विधान चूक आहे हे ठरवण्यासाठीसुद्धा एक ट्रिक आहे. आता आपण बघितलं तर बरेचसे विद्यार्थी अभ्यास करायला आत्ता सुरुवात केलेली आहे किंवा काही विद्यार्थ्यांचं बेसिक थोडंसं कच्चं आहे, तर अशा सर्वांसाठी मुलांनो आपण हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण एकदम बेसिकपासनं एकदम हाय लेवलपर्यंत जाणार, बरोबर आहे. आता यामध्ये बघा मुलांनो, हे ज्या अशा टाईपचे जे प्रश्न TCS कंपनीने विचारलेले आहे हे सर्व प्रश्न मुलांना आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊ. ओके, तर आता आपण तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर मुलांना बघा, शिक्षक भरती आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन होत आहे, तर ऑनलाईन परीक्षा होत असेल तर आपल्याला ऑनलाईन सराव करावा लागणार. ऑनलाईन सरावसाठी मुलांना मी एक ऑनलाईन एक्झाम सेंटर सुरू केलेलं आहे. हे सेंटर यवतमाळ या शहरामध्ये आहे. त्यासाठी आपण बघितलं तर सुरुवातीला 10 ज्या टेस्ट असणार या 10 टेस्ट आपण सर्व विद्यार्थ्यांना फ्री देणार आहोत. या टेस्टचा फायदा हे होणार की तुम्हाला कम्प्युटरवरचे जे प्रश्न वाचण्याची तुमची स्पीड आहे, ही स्पीड तुमची इम्प्रूव्ह होण्यासाठी आपण हे टेस्ट सेंटर इथे सुरू केलं आहे. तर त्याचबरोबर बघा, हे आता यवतमाळ या शहरामध्ये आहे. अशाच प्रकारचं सेंटर आपल्याला महाराष्ट्रामध्ये बाकीच्या पण जिल्ह्यामध्ये सुरू करायचं आहे. जे पण कोणी शिक्षक या सेंटरबद्दल किंवा या सॉफ्टवेअर म्हणजे ऑनलाईन एक्झाम तयार करण्याचं जे सॉफ्टवेअर आहे याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, आता आपण आपल्या प्रश्नाकडे जाऊ. आता बघा, आजचे जे प्रश्न आहे मी पूर्ण बेसिकपासून समजून सांगत आहे, तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. सुरुवातीला बघा, आपण जे चिन्ह आहे या चिन्हाची थोडीशी ओळख करून घेऊ. जेव्हा आपण आपल्याला प्रश्नामध्ये म्हटलं असेल ए हा बीपेक्षा लहान आहे, तर चिन्ह कसं करणार, ए हा बीपेक्षा लहान, तर म्हणजे हा काय होतो, ए हा बीपेक्षा लहान, लक्ष ठेवायचं. त्यानंतर ए हा बीपेक्षा मोठा म्हटलं तर काय करतो आपण, ए हा बीपेक्षा मोठा, त्याचं तोंड का असणार बघितलं तर कोण, या एकडं. ए हा बी एवढा आहे, एवढा म्हटलं, समान म्हटलं तर बरोबरचं चिन्ह. ए हा बीपेक्षा लहान किंवा समान आहे, लहान आणि का म्हटलं, समान, तर याला आपण कसं लावतो, तर या चिन्हांनी, लक्षात ठेव सांग. त्याचबरोबर ए हा बीपेक्षा मोठा किंवा समान आहे, मोठा किंवा समान या पद्धतीने लिहितो. आता ही झालेली आहे सर्व सेंटेन्स, हे काय होते, पॉझिटिव्ह होते. पॉझिटिव्ह म्हणजे होकारार्थी होते. आता आपण नकारार्थी आपण विधानाकडे बघू. जसं बघा, जेव्हा आपण आपल्याला प्रश्नामध्ये निगेटिव्ह दिलेलं असते म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्स असेल, त्यासाठी थोडंसं काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. प्रश्न काय म्हटलेला बघा, ए हा बीपेक्षा लहान नाही, लहान नाही म्हटलेला आहे. लहान नाही म्हणजे याचा अर्थ लहान नाही, तर मग तो कोणता राहू शकतो, मोठा पण राहू शकतो आणि समान पण राहू शकतो. मग यासाठी आपण कोणता कोड घेणार, तर आपण बघितलं तर मोठा आणि समान, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर म्हटलं असेल ए हा बीपेक्षा मोठा नाही, मोठा नाही म्हटलं
मोठा नाही म्हटलं तर तो का राहू शकतो, मोठा नाही म्हटलं तर तो का राहू शकतो, एक तर लहान पण राहू शकतो आणि का म्हणून आपण समान पण राहू शकतो। मग यासाठी आपण कोणता कोड घेणार तर लहान आणि समान, ठीक आहे। पुढचा बघू, ए हा बीपेक्षा मोठा किंवा लहान नाही, मोठा पण नाही आणि लहान पण नाही, तर कोणता राहू शकतो तर समान। मग यासाठी कोणता कोड घेणार आपण, इक्वल टू म्हणजे समान। नंतर म्हटलेलं आहे ए हा बीपेक्षा लहान किंवा समान नाही, लहान किंवा समान नाही, लहान किंवा समान नाही, म्हणजे तो कोण असू शकतो, मोठा असू शकतो, ठीक आहे। पुढचा म्हटलेला ए हा बीपेक्षा मोठा किंवा समान नाही, मोठा आणि समान नाही, तर तो कोण राहू शकतो, लहान, तर इथं आपण लहान केला। तर जे पण बघा आपल्याला सेंटेन्स आपल्या प्रश्नामध्ये एक तर पॉझिटिव्ह सेंटेन्स दिलेला असेल किंवा निगेटिव्ह, तर हे दोन्ही पण सेंटेन्स आपल्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे। आता आपण पुढची स्टेप बघू। आता बघा काळजीपूर्वक आपल्याला जे दिलेलं जे विधान असते या विधानांची आपल्याला पहिले सुरुवातीला जोडणी करावी लागते। जोडणी केल्यानंतर यापैकी कोणतं विधान बरोबर आहे, जसं आता आपल्याला प्रश्न विचारला असेल, बरोबर आहे, तर थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या। मी थोडंसं हिला चेंज करून घेतो। आता आपण बघू विधाने एकमेकांना जोडणे, म्हणजे आपल्याला जे तीन विधान दिलेले असते हे तीन विधान जोडण्यासाठी आपल्याला कोणती ट्रिक यूज करावं लागणार किंवा कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागणार याकडे आपण बघू। सुरुवातीला बघा आपल्याकडे दिलेलं आहे एकूणच तीन विधान आहे, तिन्ही विधान मी बाजूला लिहून घेतो तो समजून येणार। जसं बघा पहिलं विधान दिलेलं आहे ए हा बीपेक्षा मोठा आणि समान आहे, त्याचबरोबर दुसरं जे विधान आहे बी हा सीपेक्षा का म्हटलेला आहे मोठा आहे, त्याचबरोबर तिसरं जे विधान दिलेलं आहे त्यामध्ये म्हटलेलं आहे त्यांनी सी हा डीपेक्षा मोठा आहे, चौथं विधान जे बघितलं तर डी आणि ई का आहे समान आहे। आता हे जोडण्यासाठी पहिलं विधान आणि दुसरं विधान जोडण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेची आहे का, पहिल्या विधानातला शेवटचा आणि दुसऱ्या विधानातला पहिला हे दोन्ही पण का असायला पाहिजे सारखे। तर इथं बघितलं तर बी आहे बी आहे, त्याला आपण जोडू शकतो, म्हणजे काय होणार ए हा बीपेक्षा मोठा आणि समान, त्याचबरोबर बी हा सीपेक्षा मोठा लिहिलं। आता आपण या दोघांकडून हे जोडलेलं आहे, याचा शेवटचा बघितला तर सी आहे, तिसऱ्यामध्ये शेवटचा कोण आहे सी आहे, तर समान आहे, तर याला आपण जोडू शकतो, म्हणजे काय होणार हा डी। त्याचबरोबर बघितलं तर आता चौथ्यामध्ये तर जे जोडलं आहे याच्या शेवटी डी आहे आणि चौथ्याची सुरुवात डी आहे, याचीसुद्धा आपण जोडू शकतो, म्हणजे हे काय होणार इक्वल टू, म्हणजे ही का झालेली आहे आपली जोडणी। आता हे जोडत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायचा, याचा शेवट दुसऱ्याची सुरुवात हे दोन्ही पण का असायला पाहिजे समान, तेव्हाच आपण याला जोडू शकतो। हे समान नसेल तर आपण काय करायला पाहिजे ते ते समोर बघू। त्यानंतर नेक्स्ट आपल्याला आता आपल्याला दिलेलं आहे दुसऱ्या क्रमांकाचं, इथे बघितलं याचा शेवट बघितला आपण तर बी आहे, शेवट याची सुरुवात सी आहे, त्याला आपण जोडू शकतो। तर जोडल्यानंतर काय होणार, हे ए हा बीपेक्षा लहान आणि बी हा सीपेक्षा मोठा। आता हे पण दोन्ही पण काय समान आहे, याला पण जोडून घेऊ, हे पण समान आहे तर याला पण जोडून घेऊ। ही झाली आपली मेथड, म्हणजे एक चेन झाली। आता हे चेनवरून कोणते निष्कर्ष बरोबर आहे त्यासाठी तुम्हाला समोर सांगतो, समजून पुढचं बघा। आणखी एक जोडण्याचं बघू, हे बघितलं तर बी आहे, त्यानंतर इथे नाही आहे डी, बरोबर, आता इथे डी नाही आहे तर काय करायला पाहिजे, तर इथे बघितलं तर शेवटी सी आहे, तर इथे कोण याला पाहिजे सी, तर मी याला काय करतो चेंज करतो, इथे काय घेतो सी। मग मधलं जे चिन्ह आहे या मधल्या चिन्हाच्या विरुद्ध, इथं काय म्हटलेलं आहे मोठा आणि समान, याच्या विरुद्ध काय होणार लहान आणि समान, आणि हा डी इथे घेऊ। म्हणजे आपण उलटं करत असेल तर मधलं चिन्हसुद्धा काय करा लागणार, उलटं करावं लागणार, ओके। पुन्हा आपण बघितलं तर इथे कोण येत आहे डी आहे शेवटी, पण इथे कोण आहे ई, तर याला पण आपल्याला चेंज करावं लागणार, म्हणजे हा इथे कोण घेतो डी आणि इथे कोण घेतला ई। मग मधलं जे चिन्ह आहे हे पण विरुद्ध घ्यायला लागणार, लहान आहे तर याला काय होणार मोठा। आता आपण हे चेंज करून घेऊ, तर पहिला काय असणार ए हा लहान आहे बी बरोबर सी, नंतर डी आणि हा किती ई, म्हणजे आपली कॉन्सेप्ट तुम्हाला समजलं की आता हे बघितलं
तर आता आपण सुरुवातीला विधान कसे जुळले यासाठी आपण बघितलं. आता हे कोणते विधान बरोबर असते किंवा आता आपल्याला विचारलं असेल का या ए आणि सी मध्ये, या ए आणि सी मध्ये कोणतं नातं आहे, म्हणजे मोठा आहे समान आहे की सम मोठा आणि समान आहे की लहान आणि समान आहे, हे सा करण्यासाठी सुद्धा आपल्याला एक ट्रिक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ती ट्रिक पहिले समजून सांगतो आणि नंतर मग आपण बघितलं त्यावरचे प्रश्न घेऊ. जसं बघा मुलांना आपल्याला दिलेलं असेल, जसं आता आपल्याला म्हटलं असेल की या ए ए आणि या डी मध्ये कोणता संबंध आहे. आता हे कशावरून ठरवायचं बघा. आता आपण ए पासून डी पर्यंत जातो, ए पासून डी पर्यंत, तर या दोन या काय म्हणतो आपण पहिले सुरुवातीला या ए आणि सी मध्ये किती चिन्ह आहे बघितलं, तर इथे काय दिसत आहे समान आणि मोठा आणि समान दोन दिलेलं आहे. मग या दोनपैकी कोणतं येणार, तर त्यासाठी एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा पण आपण बघितलं समान त्याचबरोबर मोठा आणि समान यामध्ये तुलना करू, तर त्याचं उत्तर असणार मोठा आणि समान. का असणार मोठा आणि समान, म्हणजे याचं उत्तर काय येणार, ए हा डीपेक्षा मोठा आणि समान असणार. ही झालेली एक कॉन्सेप्ट. आता त्याचबरोबर आपल्याला विचारलं असतं की या ए आणि या सीमध्ये कोणतं रिलेशन आहे, ए आणि सी, तर इथं बघितलं मोठा मोठा दोन्ही पण चिन्ह काय समान आहे, म्हणून काय करू आपण इथे समानच येणार, म्हणजे ए हा का असणार सीपेक्षा मोठा असणार. म्हणजे तुम्हाला काय करावं लागणार मुलांनो, हे जो चार्ट आहे हा चार्ट काय करावं लागणार, पाठ करावं लागणार. जेव्हा पण तुम्ही कम्पॅरिझन बघितलं समान आणि मोठ्यामध्ये करसान, तर उत्तर का असणार मोठं, ज्याकडं ॲरो आहे तो का असणार उत्तर असणार. तेव्हा तुम्ही समान आणि लहानमध्ये तुम्ही तुलना करत असेल तर उत्तर का असणार लहान, ॲरो त्याकडं असेल त्या. त्याचबरोबर इथं बघितलं लहान आणि समान यामध्ये बघितलं तर उत्तर काय येणार, तर लहान. ओके, हे दोन गोष्टी इथे लक्षात ठेवा. या चार्ट तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे. यावरच आता आपण एक प्रश्न घेऊ, प्रश्नाकडे थोडंसं लक्ष द्या. आता आपल्याला निष्कर्ष दिलेला आहे, या म्हणजे एक विधान दिलेलं आहे, या विधानानंतर हे एक आपल्याला निष्कर्ष दिलेला आहे, तर कोणतं निष्कर्ष चूक आहे बरोबर आहे हे आता आपण इथे डिसाईड करू. तर पहिले आपण जोडून घेऊ, याचा शेवट याचा पहिला, याचा शेवट याचा पहिला आहे तर जोडून घेऊ. तर हे किती असणार, ए हा बी सी आणि हा किती डी, लिहून घेतला. पहिला निष्कर्ष आता आपले जो टेबल आहे तो पहिला आपण लक्षात ठेवू. इथं बघा तिन्ही पण काय आहे सारखे आहे. पहिला निष्कर्ष आहे ए आणि डी, तर आपण बघितलं तर तिन्ही पण काय चिन्ह सारखे आहे, म्हणजे ए हा का असणार डीपेक्षा का असणार मोठा, म्हणजे पहिलं काय आहे बरोबर. दुसरं बघितलं सी आणि एमध्ये, आता इथे थोडंसं काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्याला काय म्हटलेलं आहे सी टू ए, आपण उलटं जात आहोत बरोबर आहे, उलटं जात आहोत, त्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. म्हणजे याचा अर्थ काय, आपण बघितलं तर हे एक दोन काय समान आहे चिन्ह, म्हणजे याचा अर्थ काय होतो, ए हा सीपेक्षा मोठा आहे. पण आपल्याला जो आपल्याला निष्कर्ष दिलेला आहे त्यामध्ये सुरुवातीला सी आहे नंतर ए आहे, तर याला आपण चेंज करून घेऊ सी आणि हा ए, याचं चिन्हसुद्धा काय करू विरुद्ध करू, मोठा आहे तर याला काय करू लहान आहे, हे काय होऊन जाणार. आता आपण बघितलं तर हो बरोबर आहे. नंतर म्हटलेलं आहे बी आणि डीमध्ये म्हटलेलं आहे, तर आता बी आणि डीमध्ये लक्षात ठेवू, बी आणि डी काळजीपूर्वक लक्ष द्या. इथे बघितलं तर बी आहे इथे आहे डी, यामध्ये बघितलं तर लक्ष देऊ. आता आपण सुरुवातीला दोन्ही पण चिन्ह काय सारखे आहे, म्हणजे बी हा मोठा आहे या डीपेक्षा बरोबर आहे. पण प्रश्नामध्ये पहिला डी आहे नंतर काय आहे ए आहे, म्हणजे काय करू मुलांना, हा इथे पहिले डी घेऊ नंतर इथे बी घेऊ, याला उलटं करू. तर बघू आपण, पण इथे बघा डी हा बीपेक्षा मोठा म्हणत आहे, पण आपल्यानुसार बघितलं तर डी हा बीपेक्षा लहान आहे, म्हणजे हे का असणार चूक, म्हणजे उत्तर का असणार हे आपलं पहिले दोन निष्कर्ष बरोबर. पुढचा एक प्रश्न बघता येणार आणखी, पुढचा एक प्रश्न बघा. आता आपण याला पहिले जोडून घेऊ, जसं बघितलं ए त्यानंतर बी नंतर सी आणि बरोबर किती डी. ओके,
आता आपण पहिला निष्कर्ष बघताय ते ए आणि सी, ए आणि सी मध्ये लक्षात देता येते. आता लक्ष ठेवा, या ए आणि सी मध्ये इथं बघितलं तर मोठा आणि लहान दोन काय आहे, विरुद्ध चिन्ह आहे. विरुद्ध चिन्ह असेल तर त्यामध्ये कोणताही संबंध नसतो, म्हणजे पहिलं तर चूक आहे. नंतर बघू आपण बी आणि डी. बी आणि डी मध्ये लक्षात येते आपल्याला की कोण आहे इथं बघितलं तर लहान, आणि दुसरा कोणता बघितला आपण तर समान. यामध्ये आपण जेव्हा पण कंपॅरिझन करतो तर उत्तर काय असते, लहान. उत्तर काय असते, लहान. लक्षात ठेवू सांग तर म्हणजे काय असणार, बी हा डीपेक्षा लहान लहान असेल तर इथं का दिलेला बरोबर आहे, म्हणजे दुसरं बरोबर आहे. तिसऱ्यामध्ये बघू आपण ए आणि डी. इथं बघितलं ए आणि इथे काय आहे डी. आता ए आणि डीमध्ये बघितलं तर हे दोन काय आहे, विरुद्ध चिन्ह आहे. विरुद्ध चिन्ह असेल तर ह्याला काय असते, कोणताही संबंध नसतो, म्हणजे उत्तर काय असणार, दुसरं हे बरोबर. आता मुलांनो बघितलं आपण आजच्या व्हिडिओमध्ये, मला थोडंसं मी व्हिडिओ करत असताना मला एक काम आलं अर्जंट, म्हणजे मला भेटण्यासाठी कोणतरी आलेला आहे, त्याच्यामुळे मी हे कमी आपण याच्यावरचे प्रश्न घेतले. पण तुम्हाला ट्रिक चांगली वाटली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. यावरच्या आपण 10 ते 15 प्रश्न आपण घेऊ मुलांनो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे, तर तुमची एक चांगल्या तऱ्हेची एक इथे प्रॅक्टिससुद्धा होणार. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. ओके, थँक्यू व्हेरी मच, टेक केअर.